नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत भारत देश महान. चला चला हो एक मुखाने गाऊ एकच गान. भारत देश महान, भारत देश महान. चला चला हो एक मुखाने गाऊ एकच गान. भारत देश महान, भारत देश महान. हिमालयाची हिमशिखरती, भारत भूच्या शिरी डोलती. गंगा यमुना आणि गोमती घालिती पवित्र स्नान. भारत देश महान, भारत देश महान. भारत देश महान, भारत देश महान. इतिहास नवा हा बलिदानाचा, शौर्याचा अन पराक्रमाचा. समतेचा अन विश्वशांतीचा जगवी राष्ट्राभिमान. भारत देश महान, भारत देश महान. भारत देश महान, भारत देश महान. शौर्याने जे वीरच लढले, रणांगणी ते पावन झाले. भारत भूचे स्वप्न रंगले, चढवून उंच निशाण. भारत देश महान, भारत देश महान. भारत देश महान, भारत देश महान. भारत देश महान, भारत इस तिरंगे में मेरी जान बसी है. मुझे भारतीय होने पर गर्व है. देश महान या कवितेचा संपूर्ण अर्थ आपण या ठिकाणी पाहणार आहोत. नुकतीच आपण ही कविता ऐकलेली आहे, तर या संपूर्ण कवितेचा अर्थ आपण बघूया. पहिलं ध्रुवपद आहे बघा यामधलं. चला चला हो एक मुखाने गाऊ एकच गान. भारत देश महान, भारत देश महान. या ओळीचा अर्थ आहे बघा. कवी सर्व भारतीयांना एकत्र येऊन आपल्या महान भारत देशाचे गुणगान करण्याचे आवाहन करतात. भारत हा संस्कृती, परंपरा, शौर्य आणि विविधतेने समृद्ध देश आहे. म्हणून सर्वांनी एक दिलाने आणि अभिमानाने भारत देश महान हे गीत गायले पाहिजे. पुढचं कडवं बघूया आपण. हिमालयासी हिमशिखरेती, भारत भूच्या शिरी डोलती. गंगा यमुना आणि गोमती घालिती पवित्र स्नान. भारत देश महान, माझा भारत देश महान. या ओळीचा अर्थ बघूया आपण. अर्थ आहे, भारताच्या उत्तरेला उंच, भव्य आणि बर्फाच्छादित हिमालय पर्वत आहे. तो भारताच्या मुकुटासारखा शोभून दिसतो. गंगा, यमुना आणि गोमती या पवित्र नद्या भारतभूमीला समृद्ध करतात. त्यांच्या पवित्र पाण्यामुळे देशाची भूमी पावन होते आणि लोकांना आध्यात्मिक समाधान मिळते. भारताचा नैसर्गिक आणि धार्मिक वारसा अतिशय महान आहे. पुढचं कडवं बघूया आपण. इतिहास नवा हा बलिदानाचा, शौर्याचा आणि पराक्रमाचा, समतेचा आणि विश्वशांतीचा जागवी राष्ट्राभिमान. भारत देश महान, भारत देश महान. या ओळीचा अर्थ आहे बघा. भारताचा इतिहास हा स्वातंत्र्यासाठी दिलेल्या बलिदानाने भरलेला आहे. अनेक वीरांनी आपल्या देशासाठी प्राण अर्पण केले. त्यांचे शौर्य, पराक्रम आजही प्रेरणा देतात. भारत समानता, बंधुता आणि विश्वशांतीचा संदेश संपूर्ण जगाला देतो.
हा गौरवशाली इतिहास प्रत्येक भारतीयाच्या मनात देशाविषयी अभिमान निर्माण करतो. पुढचं कडवं बघूया आपण. शौर्याने जे वीरची लढले, रणांगणी ते पावन झाले, भारत भूचे स्वप्न रंगले, चढवून उंच निशान, भारत देश महान, भारत देश महान. यावेळीचा अर्थ आहे बघा. भारताच्या स्वातंत्र्यासाठी आणि देशाच्या रक्षणासाठी अनेक शूरवीर रणांगणात धैर्याने लढले. त्यांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले आणि त्यामुळे त्यांचे जीवन पवित्र व अमर झाले. त्यांच्या त्यागामुळे भारताचे स्वातंत्र्य, प्रगती आणि समृद्धीचे स्वप्न साकार झाले. आज भारताचा तिरंगा संपूर्ण जगामध्ये अभिमानाने उंच फडकत आहे. या संपूर्ण कवितेचा सारांश बघा की ही कविता भारत देशाच्या नैसर्गिक सौंदर्याचा, पवित्र नद्यांचा, गौरवशाली इतिहासाचा, स्वातंत्र्यवीरांच्या शौर्याचा आणि राष्ट्रीय एकात्मतेचा गौरव करते. कवी प्रत्येक भारतीयाला आपल्या देशाचा अभिमान बाळगून एकत्र राहण्याचा, राष्ट्रप्रेम वाढवण्याचा आणि भारताला एक अधिक महान बनविण्यासाठी योगदान देण्याचा संदेश देतात. तर हा संपूर्ण कवितेचा अर्थ विद्यार्थी मित्रांनो तुम्ही लिहून घ्यायचा आहे आणि ही कविता गुणगुणायची आहे. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पुढचा पाठ बघूया. तोपर्यंत धन्यवाद.